हॅलो. काल आपण व्हायब्रेशनचा पेअर कॉलम्स बीट्स पूर्ण केला आधीच्या लेक्चरला. आता त्याच्यावरचे प्रॉब्लेम्स आपण बघू. त्यातले 2 प्रॉब्लेम्स आपण सोडवले पुस्तकात दिलेले. आता त्याच्या व्यतिरिक्त जे प्रॉब्लेम्स आहेत ते आपण बांगूच्या पुस्तकातून सोडवूया. हे प्रॉब्लेम जे आहेत त्याला एसे टाईप प्रॉब्लेम्स असं म्हणतात. त्याचं कारण असं की याच्यात लिहावं भरपूर लागतं, त्यामुळे बोर्डवरती मी पूर्ण लिहिणार आहे एक्सप्लेनेशन वगैरे, आणि त्याच्यामुळं तुम्ही ते व्यवस्थित लिहून घ्या. म्हणजे तुम्ही मध्ये पॉज करून ते लिहून घेता, तसं तुम्हाला बऱ्याच वेळा ते पॉज करून ती वाक्य लिहावी लागतील. एक प्रॉब्लेम मी सोडवून दाखवतो म्हणजे तुम्हाला कळेल. फक्त याच्यात 2 शब्द लक्षात ठेवायचे, एक वॅक्स आणि फाईल. तर याच्या आधीच्या लेक्चरला बीट्समध्ये आपण वॅक्सिंग हा शब्द बघितला होता, त्याचा आणि याचा संबंध नाही. वॅक्स याचा अर्थ मेण, मेणबत्ती जी असते त्यातलं मेण. ते जर त्या ट्युनिंग फोर्कवरती लावलं तर काय होईल, तो सेन्सिटिव्ह असतो आणि त्याच्यामुळं त्याचं वेट वाढेल आणि त्याची व्हायब्रेशन्स कमी होतील. कळलं? सो अप्लाइंग वॅक्स रिड्युसेस फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेशन, कारण वेट वाढणार आहे. आणि फायलिंग याचा अर्थ आपण जी फाईल वापरतो ती नाही. जे फर्स्ट इयर इंजिनिअरिंगला जातील किंवा हे लोहार काम करतात लोखंडाचं, त्याची वर्कशॉप जर तुम्ही पाहिली तर त्याच्यामध्ये लाकूड काम करताना तुम्ही रंधा पाहिलेला आहे, तो असा लाकडावरती घासतात आणि त्याची लाकडाची सालं निघतात. तसं लोखंड मऊ करण्यासाठी म्हणजे त्याचा सरफेस एक फाईल नावाचा प्रकार असतो, त्याला मराठीत कानस असं म्हणतात. आणि त्याला आपले जे पेवर ब्लॉक्सचे रस्ते जसे असतात असे असे करतात बघा, असे डायमंड शेप त्याच्यावरती नक्षी असते आणि सरफेस साधारण त्याचा असा असतो रेक्टँग्युलर, आणि त्याला असं हँडल असतं आणि इथं ती नक्षी. मग आता ते धरून त्या लोखंडाच्या तुकड्यावरती घासलं की त्याचं थोडंसं मटेरियल निघून जाईल. म्हणजे काय होईल, तो हलका होईल. हलका झाला की त्याची फ्रिक्वेन्सी वाढेल. So applying wax increases weight which reduces frequency. Filing decreases weight which increases frequency. कळलं? तर हे 2 शब्द लक्षात ठेवायचे. आता बघा, a tuning fork P produces 4 beats per second with another tuning fork Q of frequency 384 Hz. मी पुन्हा एकदा वाक्य वाचतो आणि अर्धा वाचतो प्रॉब्लेम, म्हणजे समजायला सोपा जाईल. अ ट्युनिंग फोर्क P प्रोड्युसेस 4 बीट्स पर सेकंड विथ अनदर ट्युनिंग फोर्क Q ऑफ फ्रिक्वेन्सी 384 हर्ट्ज. फ्रिक्वेन्सी ऑफ द ट्युनिंग फोर्क Q is 384 Hz. The fork P produces 4 beats per second with Q. Therefore, the frequency of P may be. आता हा डिफरन्स आहे बीट्स याचा अर्थ, म्हणजे तो 384 मायनस 4 असेल और 384 प्लस 4 असेल. दॅट इज 380 हर्ट्ज और 388 हर्ट्ज. या 2 पॉसिबिलिटीज आहेत. म्हणजे पीची फ्रिक्वेन्सी ही 380 असेल किंवा 388 असेल, कारण क्यूची 384 आहे आणि 4 बीट्स आहे. डिफरन्स मस्ट बी 4. आता when the prongs of P are filed a little, आता फायलिंग केल्यानंतर काय होईल, पीची फ्रिक्वेन्सी वाढणार. कळलं? सध्या एवढंच लक्षात ठेवा, पीची फ्रिक्वेन्सी वाढेल. द नंबर ऑफ बीट्स प्रोड्युस्ड is 3 per second.
समजलं? व्हॉट वॉज द फ्रिक्वेन्सी ऑफ पी बिफोर फायलिंग, याचा अर्थ पी ची ओरिजिनल फ्रिक्वेन्सी किती. आता इथंपर्यंत लिहिल्यानंतर मी आधी तोंडी समजावून सांगतो पुढं काय आपण लिहिणार आहोत ते, आणि मग त्याप्रमाणे लिहूया. आता बघा, पी इज फाईल्ड, याचा अर्थ पी ची फ्रिक्वेन्सी वाढणार. आता आपण असं गृहीत धरूया की 380 फ्रिक्वेन्सी आहे, पॉसिबिलिटी पहिली. 380 पेक्षा एखादी मोठी संख्या कुठली सांगा, 382. कळलं? क्यूच्या फ्रिक्वेन्सीमध्ये काहीच बदल नाही. मग आता 382 जर झाली फ्रिक्वेन्सी फायलिंग नंतर, तर 382 आणि 384 याच्यामध्ये फरक किती, 2. सुरुवातीला किती होता, 4 होता, म्हणजे फरक कमी झाला. कळलं? सो डिफरन्स इज रिड्यूस्ड इफ फ्रिक्वेन्सी इज 380. हा महत्त्वाचा पॉईंट आहे, हा लक्षात ठेवा. आता समजा 388 असेल तर फायलिंगनंतर फ्रिक्वेन्सी वाढणारच आहे. मग 388 पेक्षा मोठा नंबर, समजा आपण 391 घेतला. आता बघा, क्यूची फ्रिक्वेन्सी तेवढीच 384. मग 384 आणि 391 याच्यातला डिफरन्स किती, 7. सो डिफरन्स इज इन्क्रीज्ड. आणि आता लॉजिक बघा, नंबर ऑफ बिट्स कमी झालेत फायलिंग नंतर. मग नंबर ऑफ बिट्स कुठल्या केसमध्ये कमी होतात, 380 असेल तरच कमी होतात. 388 असेल तर कमी होत नाही, कारण ती फ्रिक्वेन्सी वाढणार आहे. आलं लक्षात? म्हणजे ओरिजिनल फ्रिक्वेन्सी किती, 380. इज दिस क्लिअर? आता लिहिण्याची पद्धत अशी आहे, तुम्ही प्रॉब्लेम सोडवताना तर विचार करणारच आधी काय असेल ते. तर जे ॲप्लिकेबल नाही ते आधी लिहायचं आणि रिझल्ट आहे तो नंतर लिहायचा. मग आता मी जसं लिहितो तुमच्या लक्षात येईल. म्हणजे आता कुठली फ्रिक्वेन्सी असणार नाही तर 388 असणार नाही. मग आता पुढचं वर्डिंग बघ. ते उत्तर नाही आहे त्यामुळे ते आधी. इफ the frequency of P is 388 Hertz, filing increases the frequency. Therefore, it will become greater than 388 Hertz. This will increase the number of bits. बरोबर? But it is given that the number of bits is reduced to 3. Therefore, कळलं का? बघ आता पुढचं वर्डिंग तुम्हाला जमेल. इफ द फ्रिक्वेन्सी ऑफ पी इज 380 हर्ट्ज. आता मी अगदी सावकाश वाक्य सांगतो, तुम्ही लिहा. पहिलं वाक्य तेच, फायलिंग इन्क्रीजेस द फ्रिक्वेन्सी. बरोबर? देअरफॉर इट विल बिकम ग्रेटर दॅन 380 हर्ट्ज. ग्रेटर दॅन 380 हर्ट्ज. दिस विल डिक्रीज. बघा नीट, 380 पेक्षा वाढली आहे याचा अर्थ 384 आणि त्याच्यातला डिफरन्स कमी झाला. सो दिस विल डिक्रीज द नंबर ऑफ बिट्स. आता इथं बट लिहायचं नाही, नुसतंच इट इज गिवन दॅट. बटची आवश्यकता नाही. आता इट इज गिवन दॅट द नंबर ऑफ बिट्स इज रिड्यूस टू
3. Therefore, frequency of P is 380 Hz. बदल लक्षात आले का बघा परत. Filing increases the frequency, therefore it will become greater than 380 Hz. हे लिहितो आपण. This will decrease the number of bits. It is given that the number of bits is reduced to 3. Therefore, frequency of P is 380 Hz. समजलं. आता हाच प्रॉब्लेम वॅक्सिंगसाठी दिला असता तर काय होईल ते बघूया. त्याने दिलेलं नवीन ठीक आहे, हाच घेऊ. हाच घेतला की चांगला समजेल तुम्हाला. मग त्यातला येऊ परत, पण हाच समजावून सांगतो. आता बघा, क्यूची फ्रिक्वेन्सी आहे 384 हर्ट्स, 4 बीट्स आहेत. मग पी साठी पॉसिबिलिटी काय असेल? आत्ता सारखाच पहिला भाग तोच, डिफरन्स 4 आहे. वॅक्स इज अप्लाइड टू पी. आता बघा, नंबर ऑफ बीट्स इक्वल टू 3. आता मी तेवढंच ठेवणार. तोच प्रॉब्लेम घेतलाय, फक्त फायलिंगच्या ऐवजी वॅक्स इज अप्लाइड. आता बघा, पीच्या 2 पॉसिबिलिटीज लिहिल्या. इफ ॲप्लिकेशन ऑफ वॅक्स रिड्युसेस द फ्रिक्वेन्सी, बरोबर. इफ द फ्रिक्वेन्सी ऑफ पी इज 380 हर्ट्स. आता वॅक्स अप्लाय केल्यानंतर काय होणार? पीची फ्रिक्वेन्सी कमी होणार. कमी याचा अर्थ 380 पेक्षा कमी होणार, आणि 380 पेक्षा कमी झाली की हा डिफरन्स वाढणार. लक्षात येतं का? बघा, 380 पेक्षा कुठलाही कमी नंबर घ्या. 375 घेतला समजा, तर 75 आणि 84 याच्यातला डिफरन्स किती? 9. पण आपल्याला नंबर ऑफ बिट्स किती दिले? 3. मग आता सेकंड पॉसिबिलिटी, 388 हर्ट्स ती कमी झाली. कमी झाल्यानंतर 384च्या जवळ येणार आहे, म्हणजे तो जो डिफरन्स आहे तो कमी होणार आहे. म्हणजे ओरिजिनल फ्रिक्वेन्सी किती पाहिजे? 388 हर्ट्स. कळलं का? बघा, समजायला अतिशय सोपं आहे. फक्त तो निबंध, आता ते वाक्य तुम्हाला दिली त्याप्रमाणेच लिहायचं, आणि तेवढं लिहिल्याशिवाय तुम्हाला मार्क मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. जो फॉर्मॅट मी तुम्हाला लिहून दिलेला आहे त्याच पद्धतीने लिहायचं. आता इथंच एक आपण अजून एक केस बघू याच प्रॉब्लेममध्ये. नंबर ऑफ बिट्स इज इन्क्रीज टू 7. आता उत्तर काय असेल? वॅक्स इज अप्लाइड तसंच दिलंय. नंबर ऑफ बिट्स इज इन्क्रीज टू 7. आता 380 असेल, कारण वॅक्स अप्लाय केल्यानंतर 380 पेक्षा कमी होणार, म्हणजे नंबर ऑफ बिट्स वाढतील. वॅक्स अप्लाय केल्यानंतर 388 पेक्षा कमी होणार, म्हणजे नंबर ऑफ बिट्स कमी होतील. आपल्याला वाढले तसं दिलंय, म्हणजे 380. म्हणजे तो वर्डिंग तुम्ही इंग्लिश लँग्वेजचा गोंधळ घालून घ्यायचा नाही. फ्रिक्वेन्सी आणि बीट्स ह्याच्याकडे लक्ष ठेवायचं. वॅक्स आहे का फायलिंग आहे? आता याच्यासाठीच बघा, तोच प्रॉब्लेम समजा घेतला आणि फायलिंग पी इज फाइल्ड अँड नंबर ऑफ बिट्स इज इन्क्रीज टू 7. आता उत्तर 388 असेल, हे तुमच्या लक्षात येईल. आता कारण फायलिंग केल्यानंतर 380 पेक्षा वाढणार. वाढले की डिफरन्स कमी झाला, आपल्याला वाढलेलं दिलं आहे. वाढले की डिफरन्स वाढला, म्हणजे बीट्स वाढले, म्हणजे 388. म्हणजे आता किती पॉसिबिलिटीज आहेत बघा. फायलिंगसाठी 2 पॉसिबिलिटीज, नंबर ऑफ बीट्स रेड्युस्ड आणि इन्क्रीज्ड. वॅक्स अप्लाय केल्यासाठी 2 पॉसिबिलिटीज, नंबर ऑफ बीट्स रेड्युस्ड आणि इन्क्रीज्ड. समजलं? त्याप्रमाणे सगळा प्रॉब्लेम बदलेल.
मग काही प्रॉब्लेम्स नुसते लिहून समजावून सांगतो मी, आता निबंध पूर्ण लिहित बसत नाही, पण तुम्ही प्रत्येकाने लक्षात ठेवायचं कंपल्सरी मी जेवढं वर्डिंग जशा फॉर्मॅटमध्ये तुम्हाला लिहून दिलं आहे त्याच पद्धतीने लिहिलं तरच बोर्ड एक्झाममध्ये मार्क पडतील. तेवढं सगळं डिस्क्रिप्शन आलं पाहिजे. A tuning fork P produces 6 beats per second with a second tuning fork of frequency 288 Hz. आता इथं नावं जर दिली नसतील तर आपल्या सोयीसाठी ट्युनिंग फोर्क्स लिहून घ्यायचे आणि ती जी 280 हर्ट्ज ही फ्रिक्वेन्सी 88 हर्ट्ज ही जी फ्रिक्वेन्सी दिली आहे ती तुम्ही कुणालाही घेऊ शकता. त्याच्यात काही पीला घेऊ का क्यूला घेऊ असा विचार करायचं कारण नाही. समजा मी पीला घेतली, नावं बदलल्यामुळे फरक काही पडत नाही. आता काय दिलंय, ट्युनिंग फोर्क पी प्रोड्युसेस ट्युनिंग फोर्क प्रोड्युसेस 6 बीट्स पर सेकंड. गिवन नेट. पुस्तकात त्यांनी नाव एक दिलेलं आहे, पण तो जरा प्रॉब्लेम मी मुद्दाम नाव न देता घेतला. त्याचं कारण तुम्हाला ह्याची पण सवय झाली पाहिजे. परीक्षेमध्ये जर पी आणि क्यू ए आणि बी अशी नावं दिली नाही तर आपण ती घ्यायची. सो अ ट्युनिंग फोर्क प्रोड्युसेस 6 बीट्स पर सेकंड विथ अ ट्युनिंग फोर्क ऑफ फ्रिक्वेन्सी 280 हर्ट्ज. एवढंच बघायचं. गिवन नेट. क्यू प्रोड्युसेस 6 beats per second with P. Therefore, frequency of Q may be 288 minus 6 Hertz or 288 plus 6 Hertz. That is 282 Hertz or 294 Hertz. आता when the prongs of the first tuning fork when the prongs of the second tuning fork are loaded with little wax, the number of beats reduces to 4. Find the frequency. आता बघा, हे नंबर ऑफ बीट्स 6 होते. वॅक्स अप्लाय केल्यानंतर क्यू ची फ्रिक्वेन्सी कमी होईल. कशापेक्षा? 282 पेक्षा. 282 पेक्षा कमी झाली की डिफरन्स वाढला. 280 घ्या, नंबर घेऊन बघायचा गोंधळ झाला तर. मग 280 आणि 288 ह्याच्यातला डिफरन्स किती? 8. नंबर ऑफ बिट्स कमी झालेत म्हणजे 4, त्यामुळे ही फ्रिक्वेन्सी असणार नाही. आता हे वॅक्स अप्लाय केल्यानंतर 294 पेक्षा फ्रिक्वेन्सी कमी झाली, इथं पॉसिबिलिटी आहे नंबर ऑफ बिट्स रिड्यूस्ड. सो फ्रिक्वेन्सी इज 294. आता समजलं का बघा? इज दिस अंडरस्टूड? ओके. आता कुठलाही प्रॉब्लेम जरी आला, फायलिंग येऊ दे, वॅक्स अप्लाय केलेला असू दे, नंबर ऑफ बिट्स वाढवू दे किंवा कमी होऊ दे, गोंधळ करून घ्यायचा नाही. सिच्युएशन बघायची आणि त्याप्रमाणे अनालिसिस करायचं. पुढे अ सेट ऑफ 28 ट्युनिंग फोर्क्स is arranged in a series of increasing frequencies. अरेंज इन अ सिरीज, ओळीने. मग याचाच अर्थ काय झाला की N28 सगळ्यात मोठा. Each fork gives 4 beats per second
विथ द प्रेसिडिंग वन. दॅट. आता मी प्रॉब्लेम आधी वाचून पूर्ण करतो आणि मग आपण सोडूया. बघा, द लास्ट फोर्क इज अन ऑक्टेव ऑफ द फर्स्ट. ऑक्टेवचा अर्थ ट्वाईस. बरोबर. कॅल्क्युलेट द फ्रिक्वेन्सी ऑफ फर्स्ट अँड 28th 20 ट्युनिंग फोर्क, 20 नंबरची. आता सोल्युशन बघा. हे लक्षात आलं का? परत एकदा बघा, मी प्रॉब्लेम परत वाचतो आणि मग डाटा बघा. अ सेट ऑफ 28 ट्युनिंग फोर्क्स इज अरेंज्ड इन अ series of increasing frequencies. Each fork gives 4 beats per second with the preceding one and the last fork is an octave of the first. Calculate the frequency of the first and 20th tuning fork. आता इथं एवढंच करायचं आहे आपल्याला. n2 minus n1 equal to 4. Therefore, n2 equal to n1 plus 4. हे कळलं? n3 minus n2 equal to 4. So, n3 equal to n2 plus 4. आता मी नुसतं एवढंच लिहिणार नाही, तर ही जी n2 ची व्हॅल्यू आहे ती मी लिहिणार. मग n1 plus 4 आणि plus 4. मी मुद्दाम 8 लिहिलेलं नाही, तेवढं लक्षात घ्या. 8 लिहिलेलं नाही. n4 minus n3 equal to 4. So, n4 equal to n3 plus 4. n4 equal to n3 म्हणजे किती? n1 plus 2 into 4 आणि plus 4 म्हणजे 3 into 4. and so on. मग n28 किती येईल? तर आता बघा, n1 प्लस सगळीकडे आहे. हे सिक्वेन्स सारखंच आहे. 4 असताना 3, 3 असताना 2, मग 28 असताना किती? 27. झालं, संपलं गणित. मग अशीच आपण लिहिलं होतं 2n1 n1 प्लस 108. So, n1 equal to 108 Hz. n20 किती येईल? n1 प्लस 19 into 4 म्हणजेच 108 प्लस 76. दिस इज n20. किती सोपा प्रॉब्लेम आहे बघा. फक्त सिक्वेन्स आहे, एपीजीपी सारखा आहे. जीपी पण नाहीच, एपीच. समजला? नेक्स्ट, a set of 28 tuning forks is arranged in a series of decreasing frequencies. यांच्यामध्ये 28 आवडतं दिसतंय नंबर. फक्त काय लिहितात? डिक्रीजिंग फ्रिक्वेन्सीज. म्हणजे सगळ्यात लहान कोण असणार? n28 आणि n1 सगळ्यात मोठा असणार. ईच फोर्क गिव्स 4 बीट्स पर सेकंड विथ द प्रेसिडिंग वन. तसंच दिलंय. अँड द फ्रिक्वेन्सी ऑफ द फर्स्ट इज अन ऑक्टेव ऑफ द लास्ट. महत्त्वाच्या स्टेप्स लिहितो, तुम्ही वाक्य पूर्ण करा. 4 बीट्स पर सेकंड आणि n1 equal to 2 into n28. Calculate the frequency of first, last and 22nd fork. आता कुठलाही विचारू दे, त्याने फरक काहीच पडत नाही एकदा रिलेशन आपल्याला मिळाल्यानंतर. आता इथं काय होतं? डिक्रीजिंग फ्रिक्वेन्सी.
त्यामुळे मोठा कोण असेल N1. किती 4. सो N2 इक्वल टू N1 मायनस 4. का असं केलं? मग अशी मी N2 चीच व्हॅल्यू काढली होती, आताही तीच काढली, कारण आपल्याला N1 आणि N28 एवढंच रिलेशन माहिती आहे. सो ऑल द टर्म्स शुड बी एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ N1. एवढंच करायचं. N2 मायनस N3 इक्वल टू 4. N3 इक्वल टू N2 मायनस 4. So N1 minus 2 into 4. N3 minus N4 equal to 4. N4 equal to N3 minus 4. N1 minus 3 into 4. And so on. Therefore, N28 equal to N1 minus 27 into 4. आता N1 equal to किती दिले? 220 N28. म्हणजेच N28 equal to 108 Hz. Therefore, N1 equal to 260 आणि N22 म्हणजे N22 N1 minus 21 into 4. N1 किती आला? 260 minus 84. काय अवघड आहे याच्यामध्ये सांगा? 100 देऊ दे, कितीही देऊ दे, एकदा सिरीज तयार झाली, रिलेशन सापडले की कुठलाही प्रॉब्लेम सोडवता येतो. पुढचं बघा. A set of 12 tuning forks is arranged in an increasing order of frequencies. आता increasing दिलंय. Each fork produces x beats per second with the preceding fork. आता beats x दिलेत and the last fork is an octave of the first. पुन्हा तसंच. Each fork produces x beats and last fork is an octave of the first. कळलं? आता रिलेशन तयार करू. त्याच्या आधी काय विचारले बघा. If the fifth fork has a frequency of 90 Hz, ती दिले, कारण त्याचा उपयोग कशासाठी होईल आता? x काढण्यासाठी. Find x and what are the frequencies of first and last forks. आता परत सुरू. N2 minus N1 equal to x. N2 equal to N1 plus x. N3 minus N2 equal to x. N3 equal to N2 plus x म्हणजेच 2 into x. N4 minus N3 equal to x. N4 equal to N3 plus x. N1 plus 3x and so on. N12 equal to N1 plus 11x. Therefore, 2N1 equal to N1 equal to 11x म्हणजेच N1 equal to 11x. 3 नंबर. आता आपल्याला याचा उपयोग करायचा. N5. N5 equal to N1 plus 4x. पण N1 किती आला? 11x आला, म्हणजे 15x आला. बरोबर? म्हणजेच x इक्वल टू किती आलं? नाही, संपला प्रॉब्लेम. x ची व्हॅल्यू मिळाली.
आता काय कुठलंही काढा उत्तर, N1 N2 N12 काय विचारलं असेल ते. फर्स्ट अँड द लास्ट विचारले, त्यातलं फर्स्ट मिळालं की लास्ट मिळणारच आहे. मग आता एक्स व्हॅल्यू ठेवली की हे 66 येईल, त्याच्या दुप्पट. नवीन काय नाहीच आहे त्याच्यात. आता तुमचं टेक्स्टबुक आहे ते ओपन करा, चॅप्टर पेज नंबर सांगतो. पेज नंबर 132. आपल्याला त्याच्यामधलं रिफ्लेक्शन ऑफ साऊंड वेव्स हा भाग बघायचा आहे. साऊंड आणि ट्रान्सफर दोन्ही, म्हणजे ट्रान्सफर्स आणि लॉन्जिट्युडनल दोघांसाठी. आता पहिल्यांदा ट्रान्सफर्स वेव्ज आपण बघू आणि त्याच्यानंतर लॉन्जिट्युडनल बघू. आता पहिल्यांदा टायटल लिहा, रिफ्लेक्शन ऑफ वेव्ज असं जनरल टायटल लिहा. आणि त्यातलं पहिलं रिफ्लेक्शन ऑफ ट्रान्सव्हर्स वेव्स. बघ, त्याच्यात 3 डायग्रॅम्स आहेत. त्या डायग्रॅमच्या खाली जे दिले ते आधी मी वाचतो. फिगर 6.1, 6.2 आणि 6.3. Reflection of a wave pulse sent on a crust from rarer medium to denser medium. Reflection of a wave pulse sent as a crust from a denser medium to rarer medium. आणि तिसरं जे आहे ते रिफ्लेक्शन ऑफ अ क्रस्ट फ्रॉम डेन्सर मीडियम अँड रेअर मीडियम. ए आणि बी 2 केसेस आहेत, तिन्ही आपल्याला बघायच्यात. बघ, आता हे थोडंसं डिस्क्रिप्शन पुढं मागं तुम्हाला पेजेस करावे लागतील किंवा जावं लागेल. आपण एक्झाममध्ये जसं लिहायचं तसं त्या पद्धतीने लिहूया. आता पहिले तुम्ही डायग्राम काढा. फिगर 6.1. ए आणि बी वेव्ह आहे आणि तो क्रस्ट आहे तो काय झाला, ट्रफ झालेला आहे. ॲरोज त्यांनी दाखवले. मग त्या वरच्या वेव्हमध्ये क्रस्ट आहे तो रिफ्लेक्ट होऊन त्याचा ट्रफ झाला. आणि त्याच्या खाली लिहायचा रिफ्लेक्शन ऑफ अ वेव्ह पल्स सेंट ॲज अ क्रस्ट फ्रॉम रेअर मीडियम म्हणजे एअर टू डेन्सर मीडियम, म्हणजे भिंत असेल किंवा रिजिड सपोर्ट असेल त्याच्यावरती. ती डायग्राम काढा. केस 1 लिहा, नंबर 1 लिहा, एक्झाम्पल 1 लिहा. पुस्तकात दिलंय तसं लिहिलं तरी चालतं. फक्त जे आहे ते शेवटपर्यंत ठेवा. एकदम केस 1 नंतर एक्झाम्पल 2 पुन्हा केस 3 असं नको. आता डिस्क्रिप्शन बघा. कन्सिडर अ लॉंग स्ट्रिंग. पहिला शब्द मी बदललाय, ए बी. Attached one end of the string to a rigid support at B. The wave pulse travels
फ्रॉम रेअर मीडियम टू डेन्सर मीडियम. संपली. एवढीच 3 वाक्य लिहायची. By giving a jerk to the free end A of the string, a crust is generated in the string. कळलं? आता काय बघायचं बघा. पेज नंबर 133 दुसरा कॉलम बघा. इथं तुम्हाला शब्द सापडला का बघा. इन एक्झाम्पल 1 सापडलं. आता ते इन एक्झाम्पल 1 लिहायचं नाही. पुढचं वाक्य बघा. वेन क्रस्ट मूव्स अलॉंग द स्ट्रिंग टुवर्ड्स बी इट पुल्स द पार्टिकल्स ऑफ द स्ट्रिंग इन अपवर्ड डायरेक्शन. नॅचरली तो क्रस्ट आहे त्यामुळे ते वरती जाणार. सिमिलरली when the crust reaches B at the rigid support, it tries to pull the point B downwards. B ला तो खाली ओढेल. का ओढेल? तर त्या क्रस्टच्या मोशन प्रमाणे ते बी पार्टिकल आहे तेही खाली येणार. पण बी पार्टिकल समजा भिंतीचं असेल तर इथं ते काही खाली जाणार नाही. मग कोण फ्री आहे? तो खाली जाईल. म्हणजेच वेव्ह पार्टिकल्स. इट ट्राईज टू पुल द बी अपवर्ड्स. But being a rigid support, B remains at rest and an equal and opposite reaction is produced on the string according to the Newton's third law of motion. बरोबर. The string is pulled downwards. Thus, crust gets reflected as a trough or trough gets reflected as a crust. मग त्या केसमध्ये काय होईल? बीला ते खाली ओढतील असे जाताना. पुन्हा ऍक्शन रिएक्शन येईल. आणि मग कन्क्लुजन. देअरफॉर व्हेन अ वेव्ह इज रिफ्लेक्टेड फ्रॉम रेअरर मीडियम टू डेन्सर मीडियम ॲट द डेन्सर मीडियम, क्रस्ट इज रिफ्लेक्टेड ॲज ट्रफ अँड ट्रफ इज रिफ्लेक्टेड ॲज क्रस्ट. मग आता चेंज ऑफ फेज किती? तोही त्याच्या खाली लिहायचा. चेंज ऑफ फेज इज पाय रेडियन्स. एवढंच त्याच्यामध्ये लिहायचं प्रत्येकामध्ये. पुस्तकात जरी 2-3 पानं दिसला असली तरी तेवढं लिहायचं नाही. कळलं? म्हणजे महत्त्वाचे 3 पॉईंट्स काय? क्रस्ट ॲज ट्रफ, पहिल्यांदा रेअर टू डेन्सर, क्रस्ट टू ट्रफ, ट्रफ टू क्रस्ट, वाईस वर्सा, आणि फेज चेंज पाय रेडियन्स. आता एक्झाम्पल 2. Reflection of a wave pulse sent as a crust from denser to rarer medium. आता बी जो आहे तो रेअर मीडियम साठी. परत तसंच डायग्राम काढा. आता पुन्हा कन्सिडर अ लॉंग लाईट स्ट्रिंग AB. Attach the end B of the string to a ring which can slide easily on a vertical metal rod without friction. म्हणजे दोरा असा खालीवरती जाऊ शकतो. Give a jerk to free end A of the string. आता परत इकडे एक्झाम्पल 2. It is observed that. We observed that लिहायचं नाही. दुसऱ्या कॉलम मध्ये बघा. When the crust reaches the point B, it pulls the ring upwards and causes the ring to move upward. The wave is seen to get reflected back as a crust and no phase change occurs. कारण ते रेअर मीडियम तिथले पार्टिकल्स हलू शकतात. म्हणजे जशी वेळ जाणार तसंच ते पार्टिकल जाईल. त्यामुळे नो चेंज ऑफ फेज. कळलं? मग पुढे रिफ्लेक्शन ऑफ अ क्रस्ट फ्रॉम अ डेन्सर मीडियम अँड रेअरर मीडियम लाईक स्ट्रिंग. फिगर 6.3 दोन्ही काढा, ए आणि बी. Consider a heavy string P and a light string Q joined to each other. Suppose they are joined at point O. Produce a wave pulse as a crust on the heavy string P moving towards the junction O. The part of the wave pulse reflected back, is reflected back on the heavy string. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं का बघा, पीचा एक टोक हातात धरायचा आणि हलवायचं. मग तो पल्स आहे तो कुठे ट्रान्सफर होईल? लाईट स्ट्रिंगकडे, म्हणजे ओच्या पुढे जाईल क्यू.
आणि परत तो येईल. त्याचं कारण ते वेव्ह ट्रॅव्हलिंग चालू झालं. हा अनुभव कधी येतो? सतरंजी घरात कधी घातली आहे का? किंवा गादीवरती बेडशीट्स असतात ती घातली असेल तर बघा, आपण त्याला असं जर्क देतो. जर्क केले की ती वेव्ह पुढे जाते आणि परत मागे येते. तुम्हाला अगदी करून बघता येण्यासारखं आहे. आत्ता 12वीचं वर्ष आहे म्हणून मी काही काम करणार नाही घरामध्ये असं बरेच जण सांगतात. पालकांकडेच रागाने बघतात डोळे मोठे करून. पालक बिचारे गप्प बसतात. पण आज लेक्चर झाल्यानंतर जरा सांगा की मला स्वतःला सतरंजी घालायची आहे का बेडशीट घालून बघायचं. काय करणार ते सांगू नका, पण त्यांना बरं वाटेल. कधी नव्हे ते काम करायला लागलेत. एक दिवस आनंद, तो 15 दिवस टिकेल. पुन्हा काम सोडून द्यायचं, उद्यापासून हात लावायचा नाही. मग ऑब्झर्व द पार्ट ऑफ द वेव्ह पल्स रिफ्लेक्टेड ऑन द लाईट स्ट्रीम. कळलं? आता ते एक्झाम्पल 3. वी फाइंड दॅट अ क्रस्ट ट्रॅव्हलिंग फ्रॉम अ हेवी स्ट्रिंग गेट्स रिफ्लेक्टेड ॲज अ क्रस्ट फ्रॉम द लाइटर स्ट्रिंग. हे आत्ता आपण पाहिलं आहे. डेन्सर टू लाइटर मीडियम किंवा रेअर मीडियम. रिफ्लेक्शन ॲट द सरफेस when a wave is traveling from a denser medium to rarer medium causes a crust to be reflected as crust. तसाच बरोबर. आणि आता मग केस बी मध्ये काय आहे? क्यूला कोण आहे? ट्रफ आहे. तो इकडं काय झाला? क्रस्ट झाला. कारण ते आपण बघितलं रेअरर टू डेन्सर फेज चेंज. So when a crust travels from lighter string to heavy string, the crust is reflected as trough and vice versa. अतिशय सोपं. कळलं? आता सेकंड, रिफ्लेक्शन ऑफ लॉन्जिट्युडनल वेव्स. म्हणजे आता साऊंड ॲक्च्युली. आता याच्यात फक्त दोनच केसेस आहेत. दोन्ही डायग्राम्स काढले तरी चालतील. फक्त फिगरला ए आणि बी असं नाव द्यायचं किंवा 1, 2 जे तुम्ही नेहमी देता तसं. 6.4, 6.5 तिथले सी आणि आर म्हणजे कॉम्प्रेशन आणि रेअरफॅक्शन. आता 6.4 मध्ये काय दाखवलं आहे? इन्सिडेंट लॉन्जिट्युडनल वेव्ह. सो कॉम्प्रेशन इज इन्सिडेंट, बरोबर. आणि रिफ्लेक्ट कोण झाले? कॉम्प्रेशनच झाले. रिजिड बॉल असताना सुद्धा, डेन्सर मीडियम असताना. आणि ट्रान्सफर्समध्ये काय होतं? क्रस्टचा ट्रफ होता, पाय एवढा फरक होता. मग आता ते कळलं की 6.5 तुम्हाला कळेल. रेअरर मीडियम आहे, त्याच्यावरती कोण आहे? रेअर फॅक्शन आहे. रिफ्लेक्ट कोण झालं? कॉम्प्रेशन. सो देअर इज फेज चेंज ऑफ पाय. रिझनिंग आपण बघू, पण फरक कळला का बघू. आता दोन डायग्राम्स काढा, 6.4 आणि 6.5 ए आणि बी. डायग्रामच्या खाली नाव द्यायचं. आज चॅप्टर संपला. बघ, consider a longitudinal wave traveling from a rarer medium to a denser medium. In a longitudinal कन्सिडरच्या आधी फिगर ए असं लिहायचं, कारण आपण दोन फिगर्स एकदम काढल्या त्याच्यामुळे. तुम्ही जर एक फिगर एक डिस्क्रिप्शन, एक फिगर एक डिस्क्रिप्शन असं लिहिणार असाल तर लिहायचं काही कारण नाही. इन अ लॉन्जिट्युडनल वेव्ह कॉम्प्रेशन इज अ हाय प्रेशर रिजन वाईल रेअर फॅक्शन इज अ लो प्रेशर रिजन. हे मात्र लिहावं लागेल. त्याचं कारण आपल्याला ते प्रेशरचा उपयोग पुढे आहे कन्सेप्टमध्ये. आणि डायग्राम्स एकदम काढण्याचा फायदा असा की परीक्षेमध्ये सहसा एकदा पट्टी पेन्सिल हातात घेतल्यानंतर परत ते ठेवायची, परत पेननी लिहायचं आणि परत पट्टी पेन्सिल हातात घ्यायची, त्याच्यात वेळ जातो. हे कॅल्क्युलेशन्स करावे लागतात बरं का परीक्षेमध्ये, टाईम मॅनेजमेंट. आणि त्याच्यामुळं आपल्याला डायग्राम सलग काढणं हे बरं पडतं केव्हाही. आयडियली एक डायग्राम त्याचं एक्सप्लेनेशन, एक डायग्राम त्याचं एक्सप्लेनेशन असं असलं पाहिजे. ज्यांना जमतं त्यांनी करावं. पुढे, when compression reaches the denser medium it tries to push the particles of that medium. आता ते असे ओढणार आहेत. मगाशी कसं होतं? वर किंवा खाली होतं, क्रस्ट किंवा ट्रफ होता. आता ते असे ओढतील.
It tries to push the particles of that medium, but the energy of the particles in rarer medium is not sufficient to compress the particles of denser medium, obviously. According to Newton's third law of motion, an equal and opposite reaction comes into play. As a result, the particles of rarer medium get compressed, म्हणजे कुठले वेव्हचे. Thus, when longitudinal wave travels from a rarer medium to denser medium, a compression is reflected as a compression and rarefaction as a rarefaction. There is no change of phase. इथपर्यंत लिहा. हॅलो. येस. मग आता पुढचं समजायला अतिशय सोपं आहे. पार्टिकल्स आर फ्री रेअर मीडियम. When longitudinal wave travels from a denser medium to a rarer medium, a compression is reflected as a rarefaction. Reversal of phase. So phase changes by pi radians. When compression reaches a rarer medium from denser medium, it pushes the particles of rarer medium. Due to this, particles of the rarer medium get compressed. कारण ते फ्री आहेत, त्यांना पुश केल्यानंतर ते कॉम्प्रेस होतील अँड मूव्ह फॉरवर्ड अँड रेअरफॅक्शन इज लेफ्ट बिहाइंड. म्हणजे ते असे रेअर मिडियम इथं आणि अशी वेव्ह आली, आता हे कॉम्प्रेस झाले, परत इकडे आले. सिमिलरली अ रेअरफॅक्शन गेट रिफ्लेक्टेड ॲज अ कॉम्प्रेशन. हे चेंज ऑफ पाय. तर ते थोडंसं इमॅजिन करा. म्हणजे आता याचं एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो. अमर अकबर अँथनीमध्ये तो असं ते अकॉर्डियन वाजवतो बघा, तो त्याच्यात ते असे बेले जे असतात ते असे उघडतात, बंद होतात. प्रेस केलं की ते कॉम्प्रेशन तयार होतं, सोडून दिले की रेअरफॅक्शन. तो प्रकार इथं आहे. कळलं? तर इथं हा चॅप्टर संपला. काही शंका असेल तर ग्रुपवरती विचारा. पुढच्या लेक्चरला आपण अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय कन्सेप्च्युअल असा फ्लुइड्सचा चॅप्टर चालू करायचा आहे. फ्लुइड मेकॅनिक्स नाव आपल्या सिलेबसमध्ये वेगळं आहे, पण ॲक्च्युली तिथे फ्लुइड मेकॅनिक्स असं त्याला म्हणतात, प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स. ओके, थँक्यू.